डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने सुरेख झेल पाहायला मिळाला. पहिला गडी बाद झाला होता. एक गडी बाद एक अशी धावसंख्या पाहायला मिळते. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा दिनेश सज्ज होतो. मी मगाशीच म्हणालो होतो दिनेशच्या गोलंदाजीमध्ये व्हेरिएशन चांगलं असतं. आता मात्र रोहन या ठिकाणी सज्ज असेल. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा सज्ज असेल तो दिनेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पंचांक क्रॉस करून चेंडू टाकतोय रोहनसाठी. छटपलेंचा चेंडू होता, फ्लिक केला होता स्क्वेअर लेगच्या दिशेने, पंचांच्या दिशेने जातोय. एक धावतो मी ते दुसऱ्यासाठी प्रयत्न असेल. तू मयमय होतोय तोपर्यंत 2 धावा पूर्ण करतायत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा एका गडीच्या मोबदल्यात. सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळतंय. शांत संयमी क्रिकेट पाहायला मिळतंय. 3 धावा पाहायला मिळत आहेत एका गड्याच्या मोबदल्यात. ज्याप्रमाणे सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळाली त्याप्रमाणे शॉट सिलेक्शन सुद्धा चांगलं पाहायला मिळतंय ते फलंदाजीच्या माध्यमातून, पारसनगरच्या खेळाडूंच्या माध्यमातून. षटफलंदाजीचा चेंडू होता, पुन्हा एकदा अपील केलं जात आहे. थोडासा पॅडवर आदळला होता चेंडू. एक धाव तर मिळते एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 4 धावा एक गडी बाद. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली. धावसंख्या पाहायला मिळते 4-1 गड्याच्या मोबदल्यात. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा सज्ज असेल गोलंदाज दिनेश. पहिलं षटक हाताळतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. सुरेख चेंडू पाहायला मिळाला होता. तेवढंच अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं होतं कव्हरच्या दिशेने. अलॉंग द कार्पेट खेळलेला चेंडू होता. कॉफी बुक स्टाईल क्रिकेटच्या पटलावरचं मादक सौंदर्य पाहायला मिळालं होतं. एक चेंडू पुढे टाकला होता. बॅलेन्सिंग चांगलं होतं. स्ट्रोकमध्ये ताकद चांगली होती पाहायला मिळाली. सुरेख फटका पाहायला मिळाला तो बंटी याच्या माध्यमातून. धावसंख्या पाहायला मिळते ती 5-1 गड्याच्या मोबदल्यात. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल पुन्हा एकदा दिनेश. यावेळेला फ्लिक केलेला फटका आहे. नो मॅन्स रिझन मध्ये चेंडू लँड होतोय. दरम्यान अजूनही अडथळेला चेंडू अडतोय. चेंडू येतोय बघता बघता लॉंग स्ट्रेट हिटच्या दिशेने 1-2 धावा मिळत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 7 धावा एक गड्याच्या मोबदल्यात. पहिला षटक या ठिकाणी संपतोय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या आहे ती 7 धावा एक गड्याच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. आठ धावा एक गड्याच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. आता म्हटलं स्ट्राईकला आला असेल तो रोहन. समोरून खेळला गेलाय चेंडू. सुरेख प्रॉपर टायमिंग पाहायला मिळत आहे. पंचांकडनं अजूनही खून कोणतीच येत नाही. आउट ऑफ द पार्क दॅट इज अ बिग 6 पाहायला मिळतोय. पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल 6. धन्यवाद डीजे. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. शफल झाला होता. तदनंतर फाईन लेग रिजनच्या बाहेर 6 धावांसाठी फटका. अप्रतिम स्ट्रोक पाहिला होता ज्याच्यामध्ये ताकद होती, नजाकत होती मित्रांनो. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळालं. षटफलंदाजीचा चेंडू होता त्यावर प्रहार करण्यात आला होता गोलंदाजावर. आता मात्र कमबॅक करावं लागेल. गोलंदाज तुम्ही त्याला समोर उभा असेल तो रोहन ज्याने षटकार लगावला होता. पाहूया पुन्हा एकदा. यावेळेला रिव्हर्स अटेम्प्ट केला गेलाय. चेंडू जातोय या ठिकाणी. सुरेख असा क्षेत्ररक्षण मात्र केलं जात आहे. तोपर्यंत 2 धावा मिळत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 16 धावा एक गड्यांच्या मोबदल्यात. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं या छोट्या खेळाडूकडनं. अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या 16 धावा झाल्यात एक गड्याच्या मोबदल्यात. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज असेल गोलंदाज. यावेळेला सुरेख फटका
हेलिकॉप्टर उडवलं गेलंय आणि या ठिकाणी काय घडतंय तर झेल सुटला जातोय आणि चेंडू जातोय सीमा पार 4 धावांसाठी. चूक झाली आणि चुकीला माफी नाही. 4 धावांसाठी फटका आला आला गेलाय. धावसंख्या होती ती 20 धावा एका गटाच्या मोबदल्यात. यावेळेला सुरेख पुन्हा एकदा शपल होऊन खेळला गेलाय. फाईन लेगच्या रिझन मध्ये चेंडू जातोय पुन्हा एकदा 4 धावांसाठी. 2 धाव्यांसाठी येतोय. 2 धावा येत आहेत. सुरेख असा फटका पाहायला मिळतोय. शफल होऊन खेळला गेला होता फटका. 2 षटकं 22 धावा. अप्रतिम गोलंदाजी पाहायला. एक चेंडू शिल्लक असेल. ओके. पुन्हा एकदा 22 धावा झाल्या आहेत एका गटाच्या मोबदल्यात. यावेळेला सुरेख चेंडू होता. षटक संपलं गेलंय. शॉर्ट पिच चेंडू होता. षटक संपलं जात आहे. पंच खून करतायत. 2 षटकं 22 धावा एक गडी बाद असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. ते पारसनगर संघाचं यावेळेला चांगली फलंदाजी करतोय तो रोहन. 8 चेंडू आणि 18 धावांचं योगदान आतापर्यंत त्यांनी दिलंय आपल्या संघासाठी. 1 षटकार आणि चौकार त्याच्या खेळीमध्ये आलाय. एक चांगलं योगदान पाहायला मिळते रोहनच्या माध्यमातून. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. गोलंदाजाचं नाव सांगायचंय. प्रथमेश गोलंदाजी सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर. ते धावसंख्या आहे ती धावसंख्या आहे ती 24 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. 25 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. धन्यवाद डीजे. धन्यवाद. पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग पाहायला मिळतंय. दॅट्स अ बिग 6. पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल, रोन ऑन फायर. ऐकूया मधुर संगीत.
धन्यवाद डीजे. धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. आतापर्यंत सुरेख फलंदाजी पाहायला मिळते ते रोहन याच्या माध्यमातून. त्याच्या बॅटमधून आलेला हा दुसरा षटकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर गोलंदाज सज्ज असेल. यावेळेला अक्रॉस द लाईन खेळला गेलाय. झेलची संधी असेल. झेल मात्र सुटला जातोय तो मिड विकेटच्या रिजन मध्ये आणि संधी मिळालेली ती रोहन याला. रोहन सारख्या मातब्बर फलंदाजाचा झेल या ठिकाणी निश्चितच आपल्याला महागात पडेल असं पाहिलं जात आहे. संधी मिळाले. धावसंख्या पाहायला मिळते ती 33 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. षटकार जरूर आला होता. तदनंतर कमबॅक करण्यात आलं होतं. गोलंदाज प्रतिवेश याच्या माध्यमातून फसवलं होतं. मात्र झेल मात्र सुटला गेलाय तो रोहन याचा. धावसंख्या पाहायला मिळते ती 33 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. रोहन ऑन फायर. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते रोहन याच्या माध्यमातून. प्रथमेश यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय. लॉंग ऑनच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. सुरेख फटका पाहायला मिळाला. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 34 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 34 लॉस ऑफ 2 विकेट. थर्ड ओव्हर इज प्रोग्रेस. पुन्हा एकदा प्रथमेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. षटफलंदाज चेंडूला टप्पा घेतल्यानंतर थोडीशी उसळी घेतली होती. सरप्राईज डिलिव्हरी ज्याला म्हटलं जातं मित्रांनो. टप्पा घेतल्यानंतर अचानक चेंडूला उसळी दिली जाते. क्रिकेटच्या पटलावरती सरप्राईज डिलिव्हरीला महत्व आहे मित्रांनो. सौरभ थकवलं होतं. सौरभ याला पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर प्रथमेश सज्ज होतो. यावेळेला सुरेख पटका. नजरहाटी दुर्घटना घडली. फर्निचर लॉस होत आहे आणि थर्ड विकेट इज गॉन. पारसनगर संघाची तिसरी विकेट बहाल केली जाते. धावसंख्या आहे ती 34 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. 3 षटक 34 धावा 3 गडी बाद. धन्यवाद डीजे. 34 धावा झाल्या आहेत 3 गड्यांच्या मोबदल्यात. गोलंदाजी मार्कवर असेल तो अमोल. समोर नवीन बॅटर मैदानाच्या मध्ये पावलं टाकताना पाहायला मिळतोय तो संदेश. फलंदाजीसाठी येतोय संदेश उर्फ गुल्लू ज्याला म्हटलं जातं. एक परिचित खेळाडू आहे ज्याच्या माध्यमातून चांगला खेळ आपण नेहमीच पाहतो आणि या मैदानावर खेळण्यासाठी नेहमीच तो सज्ज असतो असा गुल्लू या ठिकाणी पारसनगर संघासाठी सज्ज असेल तर स्ट्राईकला असेल तो. रोहन मात्र बॅक टू द डगआउट होतोय आता. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. डॉट चेंडू येतोय. ब्रिलियंट बॉलिंग बाय अमोल. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. नाईस डिलिव्हरी पाहायला मिळते अमोलच्या माध्यमातून. गोलंदाजी माध्यमावर पुन्हा एकदा अमोल सज्ज असेल.